नमस्कार. देशी फूड रेसिपीमध्ये आपला सर्वांचा स्वागत आहे. मी आज रसकोक बनवत आहे. त्याला लागणारं साहित्य: मैदा, तांदळाचं पीठ, पिठी साखर, अंडा, विलायची, मीठ, दूध आणि तेल. हा एवढं साहित्य लागणारं आहे. आता मी सुरुवात करते. मिश्रण तयार करते. हे 2 अंडे फोडत आहे. तर मी मिक्स करत आहे. अंड्याला आधी फोडून त्याला मिळवून घेते. हा छान झाला आहे मिळवून. आता साखर घालते. पिठी साखर आहे 1 वाटी. 1 वाटीला मी कमी घालते साखर. पिठी साखर मिळवून झालेली आहे. आता मी मैदा 1 वाटी मैदा घालते. 1 वाटी मैदा, आणखी 1 चम्मच तांदळाचं पीठ, 3 विलायची पावडर, 1 चुटकी मीठ. आता मी मिळवून घेते हाताने. आणखी दूध आपण लागता घालायचं. हे आता मिळवून झालेलं आहे. मी आता 1 तासाकरिता याला ठेवते. 1 तासाच्या नंतर याला बनवायला सुरुवात करेन. हे झालेलं आहे मिश्रण. आता मी तेल टाकते. तेल गरम करायसाठी ठेवलेलं आहे. मिश्रणला 1 तास झालेला आहे. आता गरम होईपर्यंत ह्या भांड्यातून मी ह्या भांड्यात काढते, कारण की हा प्लास्टिकचं भांडं आहे. हा साचा गरम केलेला आहे. आता मी मिश्रणमध्ये घालत आहे याला. हा पूर्ण डुबत नाही, फक्त याच्या बाजूबाजूनीच घेते.
रसकोपला भरपूर तेल लागतं. वरून आपण रसकोप काढतो ना, त्याला पलटवून काढायचं. त्याच्यातलं पूर्ण तेल बाहेर निघून जाते. रसकोप खाण्यामध्ये चवदार खुसखुशीत तयार होते. रसकोप झालेले आहे. खुसखुशीत आणि झटपट करणारे आहे हे पदार्थ. याला काही जास्त वेळ लागत नाही, काही नाही. खाण्यातही चवदार राहतात. तुम्ही पण असेच करून बघा. मला सांगा रसकोप कसे झालेले आहे. लाईक करा, शेअर करा. बघा हे रसकोप